हॅलो, एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, आज आपण आप्पे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी 3 वाटी तांदूळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ सकाळी भिजत घालून रात्री असं दळून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ छान असं फुललेलं आहे, ते बघू शकता. त्याच्यामध्ये आता आपण टमाटे आणि कांदे टाकून घ्यायचे. 1 टमाटा 1 कांदा या अशा पद्धतीने ते बघू शकता. कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आता आपण आप्पेचं भांडे ठेवून घेतलेलं आहे, त्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात तेल टाकून आता हे बॅटर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे असं छान. नंतर याच्यात सोडून घ्यायचे इडलीप्रमाणे. तर इथे बघू शकता, आपण साईडने टाकून घ्यायचे आप्पे. तेल लावून घ्यायचे आधी, ब्रशच्या साह्याने किंवा चमच्याने तेल टाकून घ्यायचे त्याच्यात. आणि आधी नंतर मध्यभागी सोडायचे. आपण असं पूर्ण आजूबाजूने पूर्ण टाकून घ्यायचे. त्या अशा पद्धतीने ते बघू शकता. अशा पद्धतीचे ॲपे खूप छान लागतात आणि हे नाश्त्यासाठी झटपट तयार होतात. असे पटकन तयार होणारे ॲपे आपण सकाळी नाश्त्यासाठी करून खाऊ शकतो. तर माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यावर आपण आता 5 मिनटं झाकण ठेवून घ्यायचे. 5-10 मिनटं याला छान वाफवून घ्यायचे. आता मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. बघू शकता, आपले छान असे फुलून आलेले आहेत वरती. याला 5 मिनटांनी लगेच आपण त्याला असं उलथून घ्यायचे सगळे चमच्याच्या साह्याने किंवा असं चाकूच्या साह्याने. ते पटकन तयार होऊन जातात. बघू शकता किती छान आपली चटणी तयार झालेली आहे. तर अशी तुम्ही डोश्यासाठी आणि इडलीसाठी चटणी, उत्तप्प्यासाठी आणि ॲप्पेसाठी पण तुम्ही अशी चटणी करून खाऊ शकता.